हे खूप अवघड आहे त्याचं, कारण घरातली एखादी व्यक्ती गेल्यानंतर तुम्हाला तुमची काय प्रतिक्रिया आहे असं विचारल्यासारखं आहे जवळजवळ. कारण अगदी जन्माला आल्यापासून माणसाच्या आयुष्यातल्या प्रत्येक भावावस्थांशी लताबाईंचं कुठलं ना कुठलं तरी गाणं निगडीत आहे. इतकं अफाट काम आणि तरी सुद्धा इतकं परिपूर्ण काम करणारं मला वाटतं एकमेव कलाकार म्हणजे भारतरत्न लता दीदी मंगेशकर आहेत. आणि सुदैवाने मला त्यांच्याबरोबर काही काम करण्याचं भाग्य मिळालं. काही त्यांच्यासमोर कविताही सादर करता आलं. तर मला असं वाटतं हेच एक देवाने मला दिलेलं मोठं अवॉर्ड होतं खरं म्हणजे. आणि मी म्हटलं तसं की हे सगळं कुठल्याही महाकवीला सुद्धा सांगता येणार नाही की लताबाईंचं गाणं ऐकताना काय होतं किंवा आत्ता या क्षणी काय वाटतंय ते आपल्यामध्ये नाहीये असं म्हणतोय आपण खरं. पण मला असं वाटतं की आपण त्यांना कायमसाठी कानामध्ये साठवून ठेवलेलं आहे. म्हणजे अगदी रेडिओ लागलेलं नसलं तरी सुद्धा रात्री झोपताना त्यांचं गाणं कानामध्ये वाजतं, इतके ते आपल्याशी निगडीत झालेले आहेत. आणि खरंच दैवी दैवी किंवा मिरॅकल आपण असे नुसते शब्द वापरतो, पण लता दीदींसारख्या विभूती अशा असतात की त्यांच्यामध्ये आपल्याला खरंच कळतं की दैवी म्हणजे काय असतं किंवा चमत्कार म्हणजे काय असतं. तर मला वाटत नाही की जगामध्ये पुन्हा अजून एखादी इतकी महान गायिका लता मंगेशकरांसारखी निर्माण होईल असं मला वाटत नाही. मला वाटतं देवाने एकदाच तो साचा बनवला आणि तो आज आपल्यामध्ये त्या नाही आहेत. संदीपजी, लता दीदींना भेटण्याचा कधी तुम्हाला योग आला का? आणि लता दीदी सोबतच्या काही आठवणी जर तुम्ही इकडे व्यक्त करू शकाल तर? हो, निश्चितच. कारण माझ्या सुदैवाने मला त्यांना भेटण्याचा योग आला होता. माझ्या कार्यक्रमाला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये दीनानाथांच्या पुण्यतिथीला जो कार्यक्रम होतो, तर त्या कार्यक्रमाला आम्हाला कल्पना नसताना अवचितच एकदम दीदी समोर येऊन बसल्या होत्या. तर मी शंकर वैद्य सर, नायगावकर सर असे सगळे होतो आणि काहीच कल्पना नसताना अचानक दीदी समोर येऊन बसल्या होत्या. आयुष्यात कधी स्टेजवर बसल्यानंतर टेन्शन आलं नाही, पण त्यांना समोर बघितल्यानंतर असं वाटलं की अरे बापरे, साक्षात सरस्वती आपल्या समोर येऊन बसली आणि तिच्यासमोर आपण आता काय कविता ऐकवणार आहोत. गाऊनही मी म्हणतो काही कविता, तर ते कसं काय करणार आपण सगळं, मला तर काही खरोखरच कळतच नव्हतं. हॅलो. बोला. आणि हां सर बोला, मग तुमचा त्यांनी आवाज पण येतोय. पण मला असं वाटतं दीदींमध्ये एक रसिक सुद्धा इतका सजग रसिक होता त्यांच्यामध्ये आणि सगळ्याचा आनंद घेणारा एक रसिक त्यांच्यामध्ये होता. तर त्यांनी त्या कविता खूप आवडल्या आणि एका कवितेला वन्स मोर मिळाला. आयुष्यामध्ये वन्स मोर खूप मिळाले, पण इतक्या नाजूक आवाजातला किंबहुना असं म्हणून जगातला असा एकमेव मधुर आवाज, त्या आवाजामध्ये वन्स मोर मिळणं ही खूप मोठी गोष्ट होती. आणि त्यानंतर अजून 22 जून नावाचा एक अप्रदर्शित चित्रपट होता, ज्याच्यासाठी पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी संगीत दिलं होतं आणि मी काही गाणी लिहिली होती आणि जी लता दीदींच्या आवाजामध्ये ध्वनिमुद्रितही झालेली होती. तो चित्रपट आला नाही, परंतु माझी अशी फार इच्छा आहे की ती गाणी तरी निदान रसिकांपर्यंत पोचवावी. कसा योग येतो बघूया.